नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला तांदळाची खीर बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा हे तांदूळ घेतलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणते पण घ्या। ही 3 चमचे मी तांदूळ घेतलेले पावणा लिटरसाठी। तर हे तांदूळ धुवायचे स्वच्छ आणि कॉटनच्या कपड्यावर पसरवायचे आणि सुकल्यानंतर आपण ह्याला भाजून घ्यायचे। तर मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे तांदूळ हलके भाजायचे, जास्त भाजायचे नाही। जर तुम्ही जास्त लाल कराल तर खिरीची चव पूर्णपणे निघून जाते। तर ह्याला हलकेसे भाजायचे। तांदळाचा बघा कलर चेंज झालेला आहे आणि त्याचा वास सुटायला लागला की नाही की तांदूळ काढून घ्यायचे। बघा मी तांदूळ काढून घेतलेले, तर हलकासा गोल्डन कलर आलेला आहे। तर ह्याला आपण थंड होऊन देऊया आणि नंतर मिक्सरमधनं ना भरडं करून घ्यायचं। जास्त बारीक नाही करायचं, चालू बंद करून ना थोडंसं बारक साधारण बारीक मोठं असं करून घ्यायचं, मग खीर एक नंबर लागते। मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, तर किती बारीक करायचं ते पण मी तुम्हाला दाखवते। बघा असं बारीक करायचं, म्हणजे एका तांदळाची तरी 5-6 भाग झाले पाहिजेत। एकदम जर असं बारीक केलं ना, एकदम बघा हे असं थोडंसं बारीक होतच करताना, तर एवढी त्याची खास खीर लागत नाही। तर थोडंसं असं पाहिजे। बघा गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस एकदम बारीक केलेला आहे। त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे बघा, आणि ह्या चमच्याच्या मापानं 3 चमचे मी तांदूळ घेतलेले आहेत। तूप गरम झालेलं आहे आणि गॅस फास्ट होता, तर एकदम बारीक गॅस करूया आपण। आता त्याच्यामध्ये बघा हे जे तांदूळ आपण जे बारीक करून घेतले होते ना, ते थोडे हलकेसे परतून घ्यायचे, एकसारखे हलवायचे बघा, अजिबात करपून द्यायचे नाही। आता ह्याच्यामध्येच लगेच का नाही एकसारखं हलवत बघा हे पिस्ता आहे, बदाम आहे, मनुके आहेत, काजू आहे आणि 4 ओळे घेतलेले आहेत। हे पण आपण ह्याच्यात लगेच टाकून घेऊया, कारण पहिलेच आपण ना तांदूळ भाजून घेतलेले आहेत चांगले। आणि एका साईडला ना मी अर्धा लिटर दूध, म्हणजे पावणा लिटर दूध मी गरम करत ठेवलेलं आहे। 2 मिनटं बघा एकसारखं चांगलं हलवून घेतलेलं आहे, कारण जे बदाम काजू जे आपण टाकलं होतं ना, पिस्ता वगैरे, ते थोडं हलकंसं जर भाजलं ना तर त्याची चव खिरीमध्ये ना छान येते अशी। म्हणून आपण, आणि पहिले तर आपण तांदूळ भाजलेलेच होते ना, आणि थोडे तुपाबरोबर अजून चांगले भाजतात। तर ह्याच्यामध्ये ना मी दूध गरम करून ठेवलेलं आहे बघा, 1 लिटरला थोडंसं कमी आहे। तर मी ते चांगलं खरपूस असं बघा दूध बघा साई किती आलेले आहे, आणि हे म्हशीचं दूध आहे बघा। आणि कधी पण खीर करताना ना दूध गरम वतायचं, नाही तर गरम दूध करायचं आणि त्याच्यामध्ये बाकीचं आपलं साहित्य टाकायचं। हे मग खीर बघा किती छान होते। मी रव्याची खीर टाकलेली आहे, तांदळाची खीर टाकलेली आहे। ह्या सगळ्या रेसिपीना पारंपरिक रेसिपी आहेत त्या। तर ही तुम्ही खीर अशी बनवा, बघितली की नाही की एक प्लीज लाईक करा आणि मला कमेंट करा कशी खीर वाटली ती। तर ह्याच्यामध्ये आता आपण का नाही साखर टाकून घेऊया, तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर टाका, गोडीप्रमाणे। आता ह्याच्यामध्ये बघा मी वेलची आणि थोडंसं जायफळ कुटून घेतलेलं एकदम बारीक। आता हे आपण हलवूया चांगलं, आणि हे आपले तांदूळ ह्या खिरीमध्ये ना चांगले शिजून देऊया। मग बघा 1 नंबर खीर लागते चवीला। खीर बघा आपली झालेली आहे, चांगली शिजलेली आहे बघा। तर मी तुम्हाला म्हटलं होतं ना थोडंसं तांदूळ मोठं ठेवा, जास्त बारीक एकदम पिठासारखं करायचं नाही। तर बघा हे असं तेवढ्यासाठी असे बघा दाणे एकदम बारीक दाणे शिजल्यानंतर ना चांगले पण दिसतात आणि खायला खीर चांगली लागते। आणि एकदम जर बारीक केलं ना एकदम पिठासारखं तर ती थोडीशी एकदमच बरोबर लागत नाही खायला। आता ही एवढी पातळ आहे बघा खीर, आणि ही खीर थंड झाली की नाही तर जास्तच घट्ट होते। त्यामुळे ना एवढी पातळ खीर करायची, आणि ही खीर ना लय चवीला, पहिले जे होतं ना आपण जुन्या टायमाला ही खीर करायची, एकदम चवदार अशी लागायची। देशी घरातलं तूप वगैरे वापरून एकदम छान अशी लागायची। चुलीवर दूध एकदम खरपूस गरम करायचं। माझा मुलगा हसतोय बघा दूध खरपूस म्हणल्यामुळे। तर ही खीर इतकी छान अशी चवदार अशी होते। ह्याच्यात तुम्ही बघा सुक्कं खोबरं खिसून जरी टाकलं की नाही तुपामध्ये भाजून तरी पण छान लागते। तर अशा पद्धतीनं तुम्ही खीर बघा, आणि प्लीज मला एक लाईक करत जा। ही जर खिरीची रेसिपी जर आवडली ना तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका।